बटाट्याचे कापरे कसे मच्छीचे कापासारखे. हो, मच्छीचे तुकडे, सुरमईचं तुकडो बघा गोलवालो. आजची स्पेशल रेसिपीची सुरुवात ना मी आज करतोय. करू? काप बाई काप बटाट्याचे काप, काप बाई काप बटाट्याचे काप, श्रीकांतराव कधी नाही मारत थाप. अरे वा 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 वा. करूया सुरुवात बटाट्याच्या कापांच्या रेसिपी. हा, बटाट्याची साधी, कापा. सोपी. माझ्याकडे कधी कुठली भाजी नसेल ना किंवा आवडीची भाजी नसेल तर मी विचार करते आता काय करू. त्या भाजी नसात की त्या माझ्या झिलाक तर ते मच्छी फ्रायच वाटत. पण माका भाजी आवडीची नसली किंवा भाजी नसली किंवा मी म्हणते चल बटाट्याचे काप. आणि माझ्या बहिणीचा जो मुलगा असा ना अवधूत, त्याका सुद्धा ते बटाट्याचे काप एवढे फेवरेट आहेत ना, त्यानेच माका शिकवले. मावशी थांब तुका दाखवतय कसे बनवतात. मी म्हटलं वा, एकदा त्याने करून माका दिल्या आणि नंतर माका त्याची सवय लागली. करूया आता बटाट्याच्या कापाची सुरुवात. चल जाऊया. बटाट्याचे कात्रे करूचेत ना काप, तर असं लांबडो बटाटो गाव गयो बघा मस्त असं उभो. आणि असे गोल गावले तरी बरे, गोल चकते येतले, ह्याचे जरा लांबट येतले. आता मी खाली पाणी घेतलंय, ह्या जरासा टाकून द्यायचा. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, असे हे चकते करायचे जसे आपण भजीक करतो. आणि खाली पाणी घ्यायचं ना. पाणी घ्यायचं, पाण्यात टाकायचे नाही तर ते काळे नाही पडणार. आता पाण्यातले बटाटे आपण थोडे गाळून घेऊया आणि त्याच्यावर मीठ भरभरूया. बटाट्याचे कात्रे करू मी रवो घेतलंय, त्याच्यानंतर आपण लाल तिखट घेतलं, ह्यो मच्छीचो मसालो, जो मच्छी मसालो असता ना तो. आणि तुमका ऑर्डर करूचे असतात तर खाली व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही ऑर्डर करा. 2 चमचे बेसन घेतलंय आणि 1 चमचा धना जिरा पावडर घेतलंय. हे 7-8 चमचे रवो ना. हा, आता ह्या सगळं आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यात थोडस मीठ तरी घाला. हा, मी तुम्ही घालते. तुमका आवडीनुसार तुम्ही घातलाच तरी चालात. अगदीच ज्याका मीठ कमी खावचा त्याने फक्त बटाट्यांका लावला आणि तळला तरी चालत. आता ह्याच्यात मी चवीपुरता घालतंय, सर्व सांगता म्हणून. आता तुमका रवो नाही घालूचो ना तर आपला तांदळाचा पीठ असता, घरोघरी असता भाकरीचा पीठ. त्या तांदळाचा पीठ घ्यायचा, त्यात मसाले टाकायचे आणि भाजायचे कात्रे. आणि ह्यो भाकरीचो तवो भिड्याचो. आता आपलं तवो तापलो, आता काचऱ्यांसाठी घालूया तेल. आता एक एक असे घेऊन मच्छी जशी आता आपला तेल तापता तोपर्यंत हे सगळे आपले असे ठेवूया. पटापट मग हात चालू कयो. भिड्याचो तवा. आता हे असे घेऊया, जसे मच्छी कशी घोळून घेतो ह्यो तसंच मसालो. तेल तापेपर्यंत गॅस मोठो ठेवलेलं. आता ही मधली बघा ती शिजली, ती का घालूया बाजू आणि ह्यांका ढकलूया मध्ये. एक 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 असा मध्ये ढकलू कया की त्यात तवो खोलगटा ना, पसरट असता तर पटापट सगळे परतू केले असते. असे फिरवत राहायचे, चाळवायचे मध्ये मध्ये. खिका भाजायची बाजू, खिका ढकलायची. आता सगळे पलटून घेऊया मागच्या साईडने. बटाट्याचे काचरे भाजते वेळी एक काळजी घ्यायची, म्हणजे गॅस बारीक ठेवायची. तेल तापेपर्यंत गॅस मोठी, मग बारीक. आणि बारीक गॅसवर अरतून परतून चांगले शेकून घ्यायचे, कुरकुरीत कडक. आता आपली अलटून पलटून 2 वेळा तरी मी अलटलंय आणि पलटलंय. आता ही शिजली आहेत. आता कशी शिजली तर असं ह्यो मध्ये ना काविल तो टोचायचो, घुसलो म्हणजे बटाटी शिजली. आता ही काढून घेऊया. मस्त एक नंबर. माझा बारको झीला ना एका मच्छीच म्हणता आणि मच्छी सारखी फिश खाता तो. असे हे बटाट्याचे काचरे म्हणजे बटाटे फ्राय तुम्ही ह्या वेळेस नक्की करा. तोंडात चवीन चवीन खावा. नेहमी हसत रवा, खात रवा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा. तोपर्यंत धन्यवाद.